सर्व प्रकारच्या ब्रँडेड चष्म्यांसाठी तसेच आधुनिक लेन्सेस, गॉगल्स आणि सर्व प्रकारच्या सर्व्हिसेसचे संगमनेर मधील अद्ययावत दालन, 18 वर्षांची विश्वसनीय परंपरा असलेले संदेश चष्मा घर, डिजिटल फोरोप्टर मशीनद्वारे अचूक नेत्र तपासणी, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी संगमनेर, प्रोप्रायटर अमोल देशमुख, 91-502-90-290 आणि 92-703-74-174. भाजपानं 125 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यामध्ये नगर जिल्ह्यातील विद्यमान 5 आमदारांसह विखे, पिचड आणि पाचपुते यांच्या नावांचा समावेश आहे. त्यामुळे या नेत्यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केलाय. जाहीर झालेल्या यादीनुसार शिर्डीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील, राहुरीसाठी शिवाजी कर्डिले, कर्जत जामखेड राम शिंदे, कोपरगावमध्ये स्नेहलता कोल्हे, पाथर्डी शेवगावसाठी मोनिका राजळे, अकोलेमध्ये वैभव पिचड, नेवासा बाळासाहेब मुरकुटे आणि श्रीगोंद्यामध्ये बबनराव पाचपुते यांना उमेदवारी देण्यात आली आहे. राज्यामध्ये विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली. सेना भाजपची युती होईल का न होईल याच्यावर शंका कुशंका निर्माण होत होत्या. परंतु 2 दिवसापूर्वी शिक्कामोर्तब झाला की शिवसेना भाजपची युती होणार आणि झाली. अखेर युती झाल्यानंतर शिवसेना आणि भाजप पक्षामध्ये कोणत्या मतदारसंघामध्ये कुणाला तिकीट मिळेल, कोणता मतदारसंघ कुठल्या पक्षाला जाईल याच्यावरती तर्क लढवला जात होता. नगर जिल्ह्यामध्ये खास करून याची विशेष चर्चा सुरू होती. नगर जिल्ह्यामध्ये विद्यमान 5 आमदार हे भाजपचे आहेत आणि उर्वरित इतर पक्षाचे आहेत. मात्र भाजपच्या कोठ्यातून बऱ्याचशा उमेदवारांचे तिकीट विद्यमान आमदारांचे कापले जातील अशी मोठी चर्चा सुरू होती. परंतु आज एकंदरीत वरिष्ठ पातळीवरून ती भाजपची पहिली यादी विधानसभेच्या मतदारसंघातील मतदारनिहाय उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. 125 उमेदवारांची ही पहिली यादी वरिष्ठ पातळीवरून दिल्लीतून जाहीर करण्यात आली. त्यामध्ये विशेष करून नगर जिल्ह्यातल्या विद्यमान 5 आमदारांना 5 मतदारसंघातील आमदारांना भाजपचे तिकीट दिलेलं आहे आणि विशेष करून इतर 3 अशा 8 लोकांना म्हणजे 12 पैकी 8 मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार निश्चित करण्यात आलेले आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये विद्यमान आमदारामध्ये पालकमंत्री राम शिंदे यांचा कर्जत जामखेड हा मतदारसंघ आहे, त्यांच्यासाठी सोडण्यात आलेला आहे. सेवा आणि पाथर्डी हा मतदारसंघ विद्यमान आमदार मोनिका राजळे यांच्यासाठी सोडण्यात आलेला आहे. कोपरगावच्या विद्यमान आमदार स्नेहलता कोल्हे यांच्यासाठी भाजपची उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नेवाशाचे आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्यासाठीही नेवाशी जागा सोडण्यात आलेली आहे आणि राहुरीचे आमदार आहे जे शिवाजी कर्डिले त्यांच्यासाठी सुद्धा ही जागा सोडण्यात आली आहे. त्याचबरोबर विद्यमान आत्ताचे सध्या आमदार आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासाठी शिर्डी राहता मतदारसंघ हा भाजपने दिलेला आहे. त्याचबरोबर नव्यानेच नुकत्याच आता भाजपमध्ये प्रवेश केलेले वैभव पिचड हे अकोले मतदारसंघामधले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हा मतदारसंघ सोडण्यात आलेला आहे. भाजपचे एकंदरीत 8 मतदारसंघामध्ये उमेदवार आता उभे करण्यात आलेले असून भाजपच्या ह्या वरिष्ठ पातळीकडून राज्यातल्या पहिल्या 125 जणांमध्ये या विद्यमान 8 लोकांचा समावेश आहे. त्याचबरोबर शिवसेनेला फक्त 4 जागा मिळालेल्या आहेत. या 4 जागेवरती शिवसेना आता आपले नसीब आजमावत आहे. राज्यामध्ये सेना भाजपची सत्ता ही आत्ता विद्यमानमध्ये आहे आणि त्यापुढे काय होईल हे चित्र आता भविष्यामध्ये स्पष्ट होणारच आहे. मात्र अनेक विद्यमान आमदारांना संधी दिली असली तरी राज्यातल्या जवळपास 12 विद्यमान आमदाराला भाजपने त्यांचं तिकीट कापलेलं आहे, किंबहुना पहिल्या यादीमध्ये त्यांचं नाव वगळलेलं आहे. तर विद्यमान 12 महिला आमदारांना पुन्हा नव्याने संधी दिली आहे. भाजपने आता नव्याने 125 लोकांची जरी यादी जाहीर केली असली त्याच्यामध्ये अनेक विद्यमान मंत्र्यांना सुद्धा वगळण्यात आलेलं आहे. त्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे असतील, प्रकाश मेहता असतील, विनोद तावडे असतील यांना त्या पहिल्या 125 यादीमध्ये मात्र वगळण्यात आले आहे. त्याचबरोबर एकनाथ खडसे सारख्या ज्येष्ठ जे व्यक्तिमत्व आहे भाजपमधलं त्यांना सुद्धा त्याच्यातून वगळण्यात आलेलं आहे. गेली काही दिवसांपासून उमेदवारी बदलाच्या तसेच अन्य पक्षामधील नेत्यांच्या संपर्काच्या चर्चा सुरू होत्या. या चर्चांना आता पूर्ण विराम मिळालाय. काही मतदारसंघामध्ये भाजपातून बंडखोरीची शक्यता आहे. त्याचं चित्र माघारीनंतर स्पष्ट होईल. उमेदवारी जाहीर होताच नेत्यांच्या समर्थकांनी आपापल्या मतदारसंघामध्ये जल्लोष केलाय. ब्युरो रिपोर्ट, सी न्यूज मराठी, अहमदनगर.